सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे नाझरेकडे पठार तालुका पुरंदर जिल्हा पुणे विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी भजनी मंडळ तसेच युवक मंडळ नाझरेकडे पठार पाहती गवळणी पाहती गवळणी तवती पालथी दुधाने म्हणती नंदाची पोरेरा आजी चोरी केली खरी तया विननासे नोहे दुसरिया ऐसे म्हणती नंदाची पोरी आजी चोरी केली खरे सवे तू कया मेला सवे तू कया मेला तेने अगोना अनिला म्हणती नंदाची पोरे आजी चोरी केली खरे महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम् एक एक विठाबाई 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 ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दया तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी नमो सद्गुरु तू कया दीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूप नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ति नमो सद्गुरु भास्करा जयांची केली स्मरण होय सकल विद्यांचे अधिकर तीची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। श्री राधा मेरी स्वामिनी मेरा थे तेरो वृषभानु की लाडली नेक मेरी और निहार नेक मेरी और निहार नेक मेरी और निहार। विठ्ठल विठ्ठल पाहती गवळणी तवती पालती दुधानी म्हणती नंदाची या पुरेरा आजी चोरी केली खरी। प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन निरूपणाकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण पंचमवेद निर्माते विदराग संपन्न श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय मराठी माणसाच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे इंद्रायणीच्या काठावरती उठलेलं भक्तीचं वादळ वारकरी संप्रदायाच्या विशाल अशा वटवृक्षाला लागलेलं गोंडस फळ आणि पाखंड बुद्धिवंताच्याही बुद्धीला न उलगडणार गुण म्हणजे माझे जगद्गुरु तुकोबा आणि त्या श्री तुकोबारायांच्या गाथारूपी बागेमधील एक अभंगरूपी पुष्प प्रभू सेवेकरिता निवडलंय। विठ्ठल विठ्ठल अभंगवरती भावपुष्प चढवण्या अगोदर अल्पसा परिहार। अखिल गुणनिदान रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार भगवान पंढरीश पांडुरंगाच्या असीम कृपेने विश्व माऊली ज्ञानोबाराया जगद्गुरु तुकोबाराया आदि करून सर्व संत महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने भगवान श्री खंडीरायांच्या या पावन कुशीमध्ये वसलेलं हे छोटस नाझरे गाव भगवान खंडीरायाच्या पावन कृपेने समस्त ग्रामस्थ मंडळ नाझरे पंचक्रोशीतील सर्व भाविक श्रोते मैबाप सर्वांच्या उपस्थितीमध्ये समस्त ग्रामस्थ मंडळ नाझरेकर आपल्या सर्वांच्या विशेष सहकार्यामधून भक्ती भावनेमधून प्रेमामधून पारमार्थिक जिव्हाळ्यामधून
माझ्या सर्व तरुण मित्रमंडळींच्या उपस्थितीमध्ये आणि ही सर्व दिग्गज स्टेजवरील गांधर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या सहकार्यामधून घडून आलेला हा भव्य आणि दिव्य स्वरूपामधील अखंड हरिनाम सप्ताह पावनिया महाशिवरात्रीच्या पर्वावरती आपण पाहतो आहे. वर्ष 27वे. दोन तप होऊन गेले. दोन तप कार्यक्रम टिकवणं, तिसऱ्या तपाकडे आम्ही वाटचाल करतोय. अरे ते 1 वर्ष मोठ्या धामधुमीमध्ये करतात, दुसऱ्या वर्षी टामटूम होतात आणि तिसऱ्या वर्षी सत्याची सामसूम करतात. आपण 27 वर्ष झाले कार्यक्रम टिकवतो. आपल्या सर्वांच्या चरण कमलावरती त्रिवार प्रणाम. विठ्ठल विठ्ठल. गेली 27 वर्ष झाले आपण या पवित्र प्रांगणामध्ये महाशिवरात्रीच्या या पावन पर्वावरती आपण अखंड हरिनाम सप्ताह पाहतोय. त्याचप्रमाणे हे आमचं 27वे वर्ष. गेली 26 वर्ष झाले, 27वे वर्ष आणि त्या 27व्या वर्षाची आज ही सांगतेची सेवा माझ्या वाटेला आली. बघा, काला झाला म्हणजे कार्यक्रम संपला असं वेगळं सांगण्याची गरज नाही. काला झाला म्हणजे आता हाला. परत जर बुवा आपल्या नाझरे गावामध्ये आला तर बाबा का आला, आता झाला काला, निघा. म्हणून आज काल्याच्या कीर्तनाची सेवा माझ्यासारख्या सर्वात छोट्या महाराजाकडे आली आहे. आमचे उत्तम भाऊ, माझे परममित्र परमसखा, अगदी बंधुवत प्रेम असणारे आमचे भागवत महाराज शिरफुले, त्यांच्या करवी आमच्या उत्तम भाऊने फोन केला आणि दुसरे ते मला आवर्जून म्हटले, महाराज फक्त आमचे करता करता उत्तम भाऊ आहेत, पण मला ज्यांनी सारखं कॉन्टॅक्ट मध्ये ठेवलंय ते आमचे सय्याजी. मी महाराजच म्हणतो नाही का. ते म्हणले महाराज अजिबात नाही, फक्त उत्तम भाऊ आमचे करता करविता धावपळ करणारे एकमेव व्यक्तिमत्व आमचे एकच, आमचे उत्तम भाऊंचंच नाव सांगायचं, कुणाचंच नाही. पण मला नाही राहवलं. त्यांनी मला सारखं कॉन्टॅक्ट माझ्याशी साधला. महाराज कुठे आहात, कसं यायचं, काय यायचं. म्हणजे सयाजी भाऊ आणि तुम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी, त्यांच्या करवी मला हे मिळालेलं निमंत्रण. महाराज पत्रिका बघितल्यानंतर मला थंडी वाजली. घामाय कुठला नाही. एवढी सर्व मोठी मोठी महाराज, मी सर्वात लहान आहे बघा, नाही शेवटचा सगळ्यात लहान. प्रभू इच्छा प्रभू कृपा. आणि स्टेजवर सुद्धा केवढी मोठी मोठी माणसं आहेत माहिती, ज्यांना आम्ही कलर्स मराठीला बघितलं. वारकरी संप्रदायामधला पहिला पखवाज आहे ज्यांनी मालिकांमध्ये पखवाज वाजवला, ते आमचे अर्जुन महाराज. आमची प्रात्यक्षिक भेट पहिल्यांदाच. कलर्स मराठीला बाळूमामाच्या नावानं चांद बघितलंय. अजून बऱ्याचशा मालिका त्यांनी वाजवल्या. इंडस्ट्रीज मध्ये ज्यांचं नाव आहे चांगल्या पद्धतीने पखावजाच्या बाबतीत तयार खूप आहे, खूप तयार आहे, खूप तयार आहे. महत्व नाही, तयार असून महत्व नाही, सेवाही पाहिजे. सेवा असेल तर सर्व काही मिळतं. तयारी असून उपयोग नाही, तेवढी विनम्रता असावी. त्या माणसाकडे बघितल्यानंतर सतत हसतच राहतो. विचार हसमुख आमच्या अर्जुन महाराजांचं हसमुख आहे. हसत खरंच गोड व्यक्तिमत्व आहे. पहिल्यांदा पखवाज ऐकतोय, मलाही ऐकण्याची इच्छा होती. आज फक्त आपण आनंद घेऊया, आनंद घ्यायचा. आमचे अर्जुन महाराज आणि सर्वच आता मला नाव नाही बरं लक्षात, म्हणजे कीबोर्डिस्ट छान आहे बा. कधी कथेला बोलवायचं म्हटलं तर येत चला. मला नवीन माणूस मिळालाय, मी माणसाच्या शोधात असतो. हा काय होतं, केवळ महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राचे मी वृंदावनचा विद्यार्थी आहे, आळंदीचा आधी ज्ञानोबा यांचा,
नंतर मी 7-8-10 वर्ष माझे वृंदावनला गेले, मथुरेला. तिकडनं लोक आणायचे की त्यांना आपली मराठी कळत नाही, आपल्याला त्यांची हिंदी कळत नाही, आपली हिंदी गुलाबी नाही का. मी त्या अमरावती साईडला कथा करत होतो. अर्जुन महाराज 2 जणांची चर्चा होती, अशीच बसली होती, गर्दी होती खूप. एक जण म्हणतो बसला, पलीकडे सरको, पलीकड, हा पलीकडे सरको, गुलाबी हिंदी आपली, पलीकड सरको, पलीकड. ते म्हणला नाही सरकूंगा, काय करेंगा, आपली गुलाबी हिंदी, नहीं सरकूंगा काय करेंगा. ते म्हणला कस काय नाही सरकेंगा, मेरे को तरास हो रहा है, तरास. ते दुसरा म्हणला मेरे को तो काहीच नाही भराय, तेरे को कस काय भराय. आपली गुलाबी हिंदी, भागते भागते धपकन पड्या, गुडगा फुट्या, सत्यानाश हो गया. हिंदीचा सत्यानाश करतोय. आणि आज गोड चरित्र ऐकायचं. आणि आज गोड चरित्र ऐकायचं. ब्रजभाषा म्हणजे फार गोड आहे. ब्रजभूमी मधली ब्रजभाषा फार गोड आहे. कळेल आपल्याला, नक्कीच कळेल. कारण पुणे जिल्हा हा शिवणी आहे, मला चांगली कल्पना आहे. मला इथे फारसा त्रास जाणार नाही. आपल्याला कृष्ण चरित्र गोड ऐकायचं. बघा, आपल्या कार्यक्रमाची सांगता आज आपल्या कालेच्या कीर्तनाने होत आहे. कार्यक्रम संपला, वेगळं सांगण्याची काहीही गरज नाहीये. काला झाला म्हणजे कार्यक्रमाची सांगता झाली, समाप्ती. लोक म्हणतात महाराज झाला आमचा सप्ताह. सप्ताह होत नसतो, परमार्थ संपत नसतो. लक्षात ठेवा, कार्यक्रमाची होते ती सांगता. आणि या वर्षीच्या कार्यक्रमाची सांगता आज आपल्या या काल्याच्या कीर्तनाने होत आहे. माझ्या समोर बसलेला प्रत्येक श्रोता वयाने लहान असो, मोठा असो, अबाल असो, वृद्ध असो, सर्वांच्या हृदयामध्ये प्रभूचं प्रागट्य आहे. म्हणूनच आपण इथे आला. पवित्र महाशिवरात्रीचा पर्व आहे. रात्रभर आपण भोलेनाथाचं भजन केलं असेल, चिंतन केलं असेल, बेलफुल वाहिलं असेल. आणि माझ्या भोलेबाबाच्या दरबारामध्ये आपण बसलोय. इथे आल्यानंतर अर्जुन महाराज, इथे आल्यानंतर तो वरती गेलो. वरती मंदिरावर मंदिर आहे, एवढी जागा आहे. मी माणूस लहान असल्यामुळे पटकन गेलो, मोठा असला तर बसतो कुतून मध्ये. एवढं गोड मंदिर आहे, एवढं गोड भोलेबाबाची पिंड. वरती तेवढीच गोड, खाली आलो, खाली त्याहीपेक्षा गोड. इकडे पांडुरंगाचं मंदिर आणि हे भोलेबाबाचं. तुमचे मंदिर पाहून आणि मंदिराची प्रशस्तता मंदिराचं पावित्र्य पाहून, तुमचा भाव पाहून असं वाटतं तुमच्या चरणावरती लोटांगण घाला. नाहीतर काही काही मंदिरं महाराज महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या अंगावर एवढी बेलफुल वाहतात. काटेरी फुल भोलेबाबाला आवडतं, धोत्र्याचं फुल एवढं बेलफुल वाहतात, ते धोत्र्याचं फुल वाहतात. भोलेबाबा मोठे खुश होतात. वा रे माझे भक्त वाढले, माझे भक्त वाढले, माझे भक्त वाढले. सोमवार जातो, मंगळवार येतो, भोलेबाबा बेल बाजूला काढून पाहतात, कोण येतं माझ्या, कोणीच येत नाही. महाराज सोमवार गेला, मंगळवार पासून भोलेबाबाला सुतक पडतं, कोणीच येत नाही तिथे, कोणीच येत नाही. दुसऱ्या सोमवारीच येतात आणि ते मागच्या सोमवारचा बेल बाजूला करतात. ही अवस्था. काय पवित्रता आहे, काय मंदिर आहे आणि काय पिंड आहे. वरती छोटी पिंड आहे, पण तिथे जात असताना असं वाटतं कुठेतरी आपण गुफेमध्ये गेलो, कुठेतरी एखाद्या पहाडामध्ये गेलो. अतिशय सुंदर आणि अतिशय गोड. या गावाला द्यावेत तेवढे धन्यवाद. थोडे माहिती आपला परमार्थ का नसावा. अरे आपण माझ्या ज्ञानोबा यांच्या जवळची, माझ्या ज्ञानोबा यांच्या कुशीमधली लेकरं आहोत. मैबा माझ्या माऊलीच्या कुशीतली लेकरं आहोत आपण. अरे खंडेरायाच्या चरणाजवळ लोक आहोत आपण. आपल्यामध्ये परमार्थ का नसेल. आम्ही एवढ्या लांब आहोत तरी आम्हाला एवढी आवड आहे. तुम्ही तेवढ्या जवळ आहात, त्या देवाने तुम्हाला स्वीकारलं. विशेषतः पुणे जिल्ह्यामधले आपण लोक आहात. मैबा भाग्यवान आहे हा पुणे जिल्हा, ज्या जिल्ह्याने माझ्या ज्ञानोबरायांसारखा महात्मा दिला आणि माझ्या तुकोबरायांसारखा महात्मा दिला. विठ्ठल विठ्ठल. म्हणून सर्वांना मनोभावे वंदन करतो आणि माझ्या अभंगाच्या पदापदाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करतोय. बघा माय बाप, पवित्र काल्याचं कीर्तन आहे. काला म्हणजे काय. महाराज दहीलाही एकत्रित केला म्हणजे झाला काला नाही. महाराज काला कशाला म्हणतात.
लक्षात ठेवा, जीव आणि ब्रह्माचं ऐक्य म्हणजे काला, देव आणि भक्ताचं मिलन म्हणजे काला. हा जीव जेव्हा त्या परमतत्वाशी एक रूप होतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आमच्या जीवनाचा काला होतो. विठ्ठल विठ्ठल. अरे केवळ दही आणि लाही एकत्रित केलं म्हणजे काला झाला नाही. बघा, जीवरूपी लाही आणि देवरूपी दही जेव्हा एकत्रित येतं ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आमच्या जीवनाचा काला होतो. माझा प्रश्न आहे या माता माऊल्यांना, मग आपण काल्यासाठी ते लाही आणली असेल, दही आणलं असेल. माझा प्रश्न आहे तुम्हाला, एखाद्या भांड्यामध्ये किंवा मटक्यामध्ये लाही टाका आणि त्याच्यामध्ये दही टाका. दही लाही एकत्रित करा आणि 5 मिनिटानंतर मला लाही वेगळी करून द्या आणि दही वेगळं करून द्या. होईल? होईल? कधीच होणार नाही. परमार्थ करून करून जेव्हा आम्ही त्या दह्याशी एक रूप होतो ना मायबाप, अरे ही जीवरूपी लाही जेव्हा देवरूपी दया सोबत एकत्रित होते, तेव्हा खऱ्या अर्थाने आमच्या जीवनाचा काला होतो. तेव्हा आम्ही काले भरपूर ऐकले, पाठ झाले महाराज महाशिवरात्रीचे कीर्तन आणि काल्याचे कीर्तन. काला एवढाही सोपा नाही. जे देवाला एकदा जमला तो काला, आणि आपण दरवर्षी इथे घेतो. आपण किती भाग्यवान असावे. विठ्ठल विठ्ठल. देवाला सुद्धा जगाच्या पाठीवर फक्त काला एकदाच करता आला, परत काला नाही. परत काला काही गोष्टी एकदाच. भागवतामध्ये गोड प्रसंग आहे, महाराज एकदाच, काही गोष्टी एकदाच होतात. माझ्या ज्ञानोबरायांसारखा महात्मा एकदाच, माझ्या तुकोबरायांसारखा महात्मा एकदाच, माझ्या राजा शिव छत्रपतींसारखा राजा फक्त एकदाच, परत नाही, परत नाही, परत नाही. अरे उगीच पोवाडे गायलं जात नाही. लक्षात ठेवा मायबाप, काला काला म्हणजे केवळ दहीलाही एकत्रित केलं, फेटा बांधला, कंबर बांधली, तुमच्या समोर गप्पा मारतोय, काल्याच्या कीर्तनातील काही गोष्टी सांगतो म्हणजे काला झाला नव्हे. काला काला म्हणजे काय? अरे माझ्या राजा शिव छत्रपतीच्या जीवनाचा काला झाला. काला आपल्याला करता येतो, काला इथे प्रत्येकाला करता येतो. मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं, कळस चढवल्याशिवाय मंदिराला पूर्ण विराम. तसं जीवन आम्ही परिपूर्ण जगलो, शेवट जर मुखाला नाव येत नसेल तर आमचा काला नाही. जन्म जन्म मुनी जतन कराई, अंत राम कही आवत नाही. आणि ज्याच्या मुखाला भगवंताचं शेवट नाव येतं समजावं, त्याच्या जीवनाचा काला झाला. विठ्ठल विठ्ठल. माझ्या राजाच्या जीवनाचा काला झाला नाही. ओगीच पोवाडे गायले जात नाही. 750 वर्ष होऊन गेले, 450 वर्ष होऊन गेली. ओगीच आम्ही ज्ञानोबरायांना तुकोबरायांना आठवत नाहीत का? जीवनाचा काला झाला. माझ्या राजांची ओगीच पोवाडे गातो आपण नाही. आयुष्यभर ज्या महात्म्याने या रयतेसाठी आपला देह झिजवला, आयुष्यभर दुसऱ्यासाठी जगले, म्हणून त्यांच्या नावाची आज आम्ही पोवाडी गातोय. काला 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 काही वेगळा नाही. जेव्हा हा जीव भगवंताशी एक रूप होतो ना, आमच्या जीवनाचा काला घडतो, काला घडतो. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याला जर आपल्या जीवनाचा काला करायचा असेल तर कुठेतरी समर्पण महत्वाचं आहे. संतांचं जीवन का श्रेष्ठ आहे मी 3 वाक्य सांगितलं आहे. संतांच्या जीवनामध्ये सर्वप्रथम आपल्या जीवनामध्ये ध्येय साध्य निश्चित आहे, ध्येय दृढ आहे, साध्याची पारख आहे. संतांचं जीवन का श्रेष्ठ, का जीवनाचा संतांच्या काला झाला? ऐका मायबाप, संतांच्या जीवनामध्ये ध्येय श्रेष्ठ आहे. अरे आपलं साध्य योग्य निवडलंय संतांनी, म्हणून संत श्रेष्ठ. म्हणून का
संतांनी साध्य योग्य निवडलं. ते साध्य प्राप्त करण्याकरिता खडतर साधना केली आणि साधना करून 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 त्या साध्याला प्राप्त केलं. तेव्हा संतांच्या जीवनाचा काला झाला. विठ्ठल विठ्ठल उगीच काला होत नाही माय बाबा. परमार्थ करण्याकरिता सर्वप्रथम आत्मकृपा असावी लागते. परमार्थ करण्याकरिता सर्वप्रथम आत्मकृपा असावी लागते. आत्मकृपा जर असेल तर ग्रंथकृपा होते. ग्रंथकृपा झाली म्हणजे संत कृपा होते आणि संत कृपा झाली म्हणजे काला दूर नाही, भगवत कृपा दूर नाही. म्हणून आत्मकृपा असणं गरजेची आहे जर काला करायचं असेल. आमचे गुरुजी म्हणतात, अरे बेटा, दुसऱ्याकडे जर बघून तुम्ही परमार्थ करू लागले तर ऍक्सिडेंट होण्याची दाट शक्यता असते. महाराज कशावरून? अरे कोरोनाच्या कालखंडामध्ये चांगल्या चांगल्या माळकऱ्यांनी माळा काढल्या आणि खुंटीला अडकवल्या आणि डॉक्टरांनी सांगितलेले पांढरे पांढरे बटाटे खाल्ले. ज्या अर्थी माळा काढल्या त्या अर्थी दुसऱ्याचा बघून परमार्थ केला म्हणून ऍक्सिडेंट. विठ्ठल आमच्या जीवनाचा जर आम्हाला काला करायचा असेल तर दुसऱ्याकडे बघून परमार्थ करू नका. त्याला आत्मकृपा असावी लागते. महाराज आत्मकृपा म्हणजे काय? आधी आपलं हे स्वच्छ करा. हे जर एकदा स्वच्छ झालं ना, हृदय स्वच्छ झालं, देवाला बोलवावं लागत नाही. येवोनी गोपाळ राहे ते तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येवोनी गोपाळ राहे ते. आत्मकृपा गरजेची आहे. आत्मकृपा झाली ग्रंथकृपा होते. ग्रंथकृपा झाली संत कृपा होते. संत कृपा झाली भगवत कृपा दूर नाही, काला दूर नाही. म्हणून काला एकदाच. जे देवाला जमला तो फक्त एकदाच. आम्ही दरवर्षी घेतो. किती भाग्यवान असतो. आज 27 वर्ष झाले महाराज आम्ही हा काला सेवन करतो. म्हणून लक्षात ठेवा, देवादिकांपेक्षाही आम्ही श्रेष्ठ आहोत. तुकाराम महाराजांचं प्रमाण. वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही,
नातेवाईकांना मिळालं नाही ते या मृत्यू लोकामध्ये मिळालं, आम्हाला सहज प्राप्त झालं. म्हणून स्वर्गातील देवता काल्याची असे देव जडी झाले मासे, किंवा स्वर्गीचे अमर इच्छिताती मृत्यू लोकी व्हावा. एक वैकुंठात स्वर्ग नाहीये मी जे इथे आहे, आम्ही भाग्यवान आहोत. म्हणून जगाचा बाप सुद्धा तो आनंद घ्यायला इथे आला. बघा, जगाच्या बापाला सुद्धा तो काला एकदा जमला, परत नाही, आणि तो आनंद घ्यायला इथे आला. काल्याचं कीर्तन म्हटलं की काला कीर्तनकार बांधलेला असतो. काल्याच्या कीर्तनात काही वेगळं सांगता येईल. काल्याच्या कीर्तनात फक्त चरित्र ते उच्चारावे केले देवी द्वारिके, चरित्र ते उच्चारावे केली देवी मथुरे. गोकुळीच का मथुरेचं सांगितलं, गोकुळीच का अर्थ का हट्ट का, गोकुळातलं चरित्र महाराज का आम्हाला आवडतं म्हणून, गोकुळातलंच चरित्र का, त्याचं उत्तर फार गोड आहे. ऐका, देवाने द्वारिकेमध्ये चरित्र केलं ते भक्तांकरिता. ऐका, देवाने द्वारिकेमध्ये चरित्र केलं ते भक्तांना आनंद देण्याकरिता. देवाने मथुरेमध्ये चरित्र केलं ते भक्तांना भयमुक्त करण्याकरिता, कंसांपासून भयमुक्त करण्याकरिता, अर्थात भक्तांचं रक्षण करण्याकरिता, अर्थात भक्ताकरिता. द्वारिकेत चरित्र केलं भक्तांना आनंद देण्याकरिता, मथुरेमध्ये चरित्र केलं भक्तांना भयमुक्त करण्याकरिता. पण गोकुळामधलं जे चरित्र केलं ते भक्तांना आनंद देण्याकरिता किंवा भयमुक्त करण्याकरिता नाही, तर भक्तांकडनं स्वतः आनंद घेण्याकरिता. देव लालाहित आहे, देवाकडे सर्व आहे, मात्र तो भुकेला आहे भावाचा. त्यामुळे ज्या सुखाकार रे ज्या सुखाकार रे देव वेडावला. कशासाठी? गोपिकांचं ते प्रेम घेण्यासाठी, गोपाळांचं प्रेम मिळवण्यासाठी वैकुंठावर ना. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे नाझरीकडे पठार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ नाझरे कडे पठार.